नमस्कार. मी आरती नाईक. मी यावर्षी निसर्ग शाळेच्या हुप्या शिबिरासाठी माझ्या मुलाला आयुषला आणि माझ्या भाच्याला आदित्याला पाठवलं होतं. दोघांनी अतिशय धमाल केली, अतिशय मजा केली. खूप सुंदर शिबिर आहे हे. नुसतं साहस नाही तर सिक्युरिटीची पण काळजी व्यवस्थित इथे घेतली जाते. 4 दिवसाच्या शिबिरामध्ये मुलांनी खूप वेगळे अनुभव घेतले. मग ते करवंद तोडून खाणं असो, काजवे बघणं असो, टेंट बांधणं असो किंवा स्वयंपाक करणं असो. त्याच्याशिवाय आणखीन काही लेक्चर्स निसर्ग शाळाने अरेंज केली होती. जसं की फर्स्ट एडसाठीचं लेक्चर होतं किंवा तलवार शिबिर तलवारी आणि शस्त्रांची माहिती होती. त्याच्यानंतर ड्रॉइंग आणि पेंटिंग आणि वारली पेंटिंगची माहिती होती. तर निसर्गामध्ये मुक्त मुलांनी राहणं, पण तरीसुद्धा नवीन वेगळे सतत छान अनुभव घेणं. मग ट्रेकिंग मध्ये रॅपलिंगसारखं असेल किंवा जंगलात जाणं असेल किंवा व्हॅली क्रॉसिंग असेल, हे सुद्धा त्यांनी अनुभवलं. स्वयंपाक केला. पूर्ण जंगल बघितलं, की जिकडे मोठं उंच मुंग्यांचं वारूळ होतं, उंच झाडं होती, पारंब्याला लटकून बघितलं. तर 4 दिवस निसर्गामध्ये स्वच्छंदपणे, मुक्तपणे ही मुलं हुंदडली. विदाऊट एनी गॅजेट, विदाऊट मोबाईल्स. ते सगळ्यात जास्त छान होतं. आणि तरीसुद्धा हे शिबिर अतिशय सिक्युअर वातावरणात, पण तरीही पूर्णपणे मुलांना अनुभव निसर्गाचा देणारा आहे. मुलांना निसर्गाच्या जवळ नेणारा आहे, की ज्याच्यामुळे मुलांच्याही मध्ये काही नवीन विचार कदाचित एन्व्हायरमेंटबद्दल, कदाचित जंगलाबद्दल, झाडांबद्दल निर्माण होत असतील, कुतूहल निर्माण होत असेल, पाण्यात झऱ्यात पोहणं असेल, अशा वेगळे अनुभव मुलांनी घेतले. त्यामुळे मी अतिशय आनंदी आहे या शिबिराबद्दल. धन्यवाद करेन मी पुन्हा एकदा हेमंत आणि त्याच्या टीमचे, की त्यांनी मुलांकरता अतिशय सिक्युअर वातावरणामध्ये पण फार सुंदर शिबिर अरेंज केलं. थँक्यू.